रवा. खुसखुशीत, चटपटीत पदार्थाची गोडी. त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. एक मिनिट रवा हो. त्याच्याशिवाय कशी तुमका परत किचनमध्ये दिसतली स्नेहा सरोजची जोडी. जोडी. बरोबर. काहीतरी आज योगा. हां, असं सरप्राईज एलिमेंट काहीतरी व्हाय ना. तर हं. आता मी बघत होती म्हणजे लाईव्ह तर आपला सुरू झालेला. तर आता सध्या अचानकपणे परत एकदा थंडी पडाक सुरुवात झाली. अगोदर काय थोडं 4-5 दिवस गरम होय होता. पण परत आता थंडीचं सीझन सुरू झालं. डिसेंबर महिना इलेला आणि डिसेंबर महिन्यात थंडीच्या सीझनमध्ये आपणाक मुबलक प्रमाणात काय-काय मिळता? उरलेले सुट्टे. ते तर मिळतं. पण आपल्या किचनमधलं काय-काय मिळतं? भाजीपालो म्हणजे हं. सुट्टीवरच आधारित आजचं आपलं काय पदार्थ हा. हां, तसं आपणाक बघा मुबलक प्रमाणात मेथी गावतात, त्याच्यानंतर हिरवे मटार गावतात, आपले गाजर गावतात आणि भरपूर प्रमाणात भाज्या आणि त्या पण स्वस्त. आणि आवळे सुद्धा. हां, बहुगुणी. नुसते आवळे नाहीत, तर बहुगुणी आवळे आणि जे थंडीच्या सीझनमध्ये जे वस्तू गावतात ना, ते सगळे आपले खाऊ आहे. असे म्हणतात सीझननुसार आपलं आहार आणि सीझननुसार भाजीपाला मार्केट सुद्धा भरलेलं असतं. पण आता मार्केटमध्ये गेलं ना, की खरंच डोळे मस्त हिरवेगार होऊन येतात. एवढं पालेभाज्या आणि एवढं मेथीची भाजी तर एवढी मिळते ना. मेथीची भाजी, हं. मुळ्याची भाजी, लाल माठ सगळे भाज्या आणि शेगलाची भाजी सुद्धा मी कालच केलेली आहे. मनसोक्त खाल्लंय. तशी हे सगळे प्रकार जे आहेत ना, ते गरम, उष्ण आणि हं. ते आपल्या शरीरात बरे असतात. कारण बाहेर आपलं थंडी, हां, आतून उष्ण करायचा. हां. तर नंतर मग उष्णता मे महिन्यापर्यंत हे होतली. पण रवाने त्याच्यात काही पण नाही. नाही शरीर हां. आपलं उष्णच राहावा तरच म्हणतात ना, शरीर जेवढा काय अन्न हे पूर्ण ब्रह्म, जाणिले यज्ञ कर्म. जसं आपलं शरीर जेवढं गरम ठेवाल ना, तेवढे आपण रोगापासून दूर. हां. तर आता आपण थंडीतलेच पदार्थ करतोय आणि आजची पण आपली रेसिपी आहे ना, ती ती मी बोलले ना, तशीच फुकटचे सुट्टे गावतात उरलेले. तशीच तशीच रेसिपी पण तशीच हां. जर तुम्ही सुट्टे गावले आणि तुमका काही पिकनिकला जायचं असाल, तर तुम्ही ही रेसिपी करून न्या. 4-5 दिवस हे मऊ हं, आणि तसेच रवतले आणि खराब व्हायचे नाही आणि तसं हं. थंडीच्या दिवसात ना जी पदार्थाची शेल्फ लाईफ जी बोलतात ना, ती जरा वाढता. जास्त काळ टिकता. खराब नाही होत. गरमी हो. आणि पावसाळ्यामध्ये लगेच जीवजंतू तयार होतात किंवा ते खराब होतात. पण थंडीच्या दिवसात थंडावच एवढं असतं, फ्रिजचं काम करतं. म्हणून हं. जर चुकून मागून दूध जरी बाहेर राहिलं किंवा कुठली फ्रिजमध्ये ठेवणारी वस्तू बाहेर राहिली तरी ती खराब होणार नाही. होणार नाही. तशीच ही आजची जी रेसिपी आपण बनवतोय ना, ती सुद्धा खराब होऊची नाही आणि तशीच मऊ-मऊ रवतली. ते पण एक ट्रिक हां, की ती कशी मऊ रवा होई आणि हां. त्याच्यासाठी आपण काय करूया, हं. अशा प्रकारे तर ही आजची रेसिपी आहे. जर कोणी गेस केला असेल किंवा कोणाला माहिती असेल तर त्यांनी तर सांग सांगा. पटापट लिहा लाईव्हमध्ये. पण आता त्याच्यावरून ना हां, त्या हां. रेसिपीवरनं ना एक साधा सोपा उखाणा सुद्धा हा. आपण तर नेहमीच बोलतो, "अरे ता नको, ता नको, ता नको." पण ताच उखाणा. ते आता चला सांगते होऊन ना, जाऊ दे. उखाणा आता जानेवारी महिना येतलो आणि सगळ्यांका कसा ती शंकराची पिंडी इली की त्या साक्षीचा आठवतं. पिंडी नको, पिंडी नको. असा तसंच बोला नाही महादेवाच्या पिंडी, पण सगळ्यांका आता तो उखाणो पाठ आणि जेंट्स लोकांचं आपलं बरोबर तोच. ओळखलास खायचो तो. आता बोलूनच जाऊ दे चला. मेथी. भाजीत भाजी मेथीची आणि डॅश डॅश माझ्या स्नेहा सरोज माझ्या प्रीतीची असं तुम्ही लिहा. हां, असं तो उखाणा. तर चला, आता आपण जास्त वेळ न दवडता जाऊया आपल्या रेसिपीकडे आणि हां, मेथीकडे. हां. आता ही बघा, आपली हिरवीगार मेथीची ही बघा ही जोडी आहे ना, आम्ही आधीच धुवून घेतली. खळखळ, खळखळ अशी हासळून घेतली. हं. त्यामुळे काय आता निथळ ठेवली. आता काय ह्याचे काय करायचे, आपण चाळणीमध्ये अशी फक्त पानं घ्यायची. देठ शक्यतो घेऊ नको या भाजीत, की त्या देठ असल्याने काय होतं, आपल्या थेपलो असतात किंवा जी आपण पोळी लाटतलो ती लाटूक येवची नाही. तुटतली ना. हां. लाटूक येत, पण मध्ये-मध्ये ती फाटत जातली. हे देठ जर इले ना, हे बघा हे चांबट असतात ना थोडे, त्यामुळे ती ना अशी पानं घेऊ पई. फुल जा असता ना 3 पानांचा असा, ता घेऊ पया कुटून. नाहीतर एरवी आपण पूर्ण देठासकट घेतो. हां, कोवळे भाजी जेवढे करूची आहे, काय करूचा भाजी किंवा मेथीची काय म्हणतात ती गो मटर मलाई हं, हं. भाजी. आपल्या परत लसुणी किचनमध्ये मेथी. लसुणी मेथी त्याच्यावर असा. पण थेपल्यात कशी पाना-पाना शक्यतो घेवा. ओरबाडून अशी धडाधड, धडाधड घेऊ नको. तशी येतात ही पानं. आता अशी मेथी कोवळी आहे एकदम. हं. योग लागली ना. येऊक लागली आता ही ते मेथी. बघून कोवळीच घ्यायची, नाहीतर ह्याच्यामध्ये जून पण असते. होय, थंयच्या थंय बारीक जुडी घेतलास ना, तर ती गावठी कोवळी बरी वाटतात. आता मी ती हय टाकते, हां, सुटसुटीत आहे म्हणजे बघा. अशी हां. मेथीच्या भाजीत माती भरपूर असता. ही काय ही बघा. मुळांजवळ कुपळून हं. आणतात ना, अगदी पिशवी पण रंगता
आणि मेन म्हणजे आता मी मोठे पण जुडे जरा असल्यावर काय मदत होतं, करूया. देत नाही पिशवी, हम्म. थैली देत नाही मोठे मोठे जुडे असल्यावर. हा, म्हणजे पटापट आपली ही रेसिपी होत आली. हं. आणि आजची आपली रेसिपी आ थेपले थेपले. जे थेपले खाऊ लागतात मस्त. तसं तर गुजराती लोक करतात हा थेपले. आपण मराठी नाही करलो तसं. आपण थालीपीठ बिलीपीठ पण भरपूर माका माझ्या करतो. मैत्रिणीने दिल्या ना, हम्म. तेव्हापासून मी मेथीच्या भाजीचे थेपले टिफिन मध्ये देते आणि माझ्या चेडवाक तर खूप आवडतात. तुम्ही पण मुलांका थेपले हे देवा. त्या सीझन मध्ये मेथीची भाजी खाणत नाही ना, तर थेपले पराठे द्यायचे. हम्म. थंडीच्या टिफिन मध्ये तो एक आपलं हे होता, फायदा होता. आणि हे थेपले पण कधी कधी कडक होतात हा. पण त्याच्यासाठी आता हे नरम रवा आहे, त्याच्यासाठी आजची आपली रेसिपी आ हम्म. तशी ना काय म्हणतात ते. कितीही पातळ हम्म. लाटलास तरी थेपलो कडक होऊच नाही. हा, आणि 4-5 दिवस तसंच्या तसं राहतो आता तुम्ही. थेपले म्हणतात, पण आम्ही मालवणीत आपलं लो लावतो. नाही तर म्हणा नको आमका तुम्ही ह्यो थेपलो काय थेपलो. असता. हा, थेपले. तुमची असता फरमाईश की मालवणीच बोला, म्हणून आपला मालवणीत थेपलो. हा. थेपलो. ते काय असतं मालवणी भाषेची एक खासियत आहे. कुठले पण शब्द असताना हा. त्याला जरा रेकून असा म्हणजे जरा ओढून बोलतात ना, हम्म. तसं. म्हणजे आपण असं लिहून गेलं की करतो ना, तसा असता. म्हणजे प्रत्येक भाषा बोलण्याची एक हे असतात तशा प्रकारे. आजची आपली रेसिपी आहे मस्त 4-5 दिवस मऊ रवणारे मेथीचे थेपले. त्याच्यासाठी फक्त आपण पाना घेतो. देठ नाही घेणो. आणि मी वहिनीची मदत करते. म्हणजे पटापट होतं. तसं यांनी सांगितलं की एका पानामध्ये पण एका वाटीभर पाना येईल ना, तरी त्याच्यामध्ये भरपूर थेपले होतले. जास्त काय आपल्याला. पण ही जुडीच छोटी आहे. तुमच्याबरोबर बोलता बोलता आणि तुम्ही पण करतास की नाही थंडीमध्ये थेपले, ते सुद्धा लाईव्ह मध्ये नाही तर काय सांगा. काय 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 रेसिपी करतात ते सांगा. मेथीचे काय हा, काय रेसिपी करतात. आणि मेथीचे एक लाडू. रेसिपी माका आठवली आहे, ती हा. सरोजाकनी मगाशी सांगितलंय. तर मेथीचा सीझन हा तोपर्यंत आम्ही तुमका दाखवतलो. हम्म. आजची आपलं लाईव्ह आणि उद्याचं लाईव्ह तर अजूनच खास आहे. रविवारचा जो आपला ठरलेला लाईव्ह असतो ना, तो पण तुम्ही बघा. त्याच्यामध्ये गरमागरम थंडीचा जो पदार्थ जो सगळ्यांना आवडतो मालवणीमध्ये करतात. आता तुम्ही गेस करून सांगू शकता तोपर्यंत की बाबा तुमका कुठलो पदार्थ आठवता गरमागरम, जो मालवणी लोक म्हणजे गरमीमध्ये म्हणतात थंडीमध्ये खातात. थंडीमध्ये, हम्म. श्रावणामध्ये. हा, आणि आता मी स्पेशली तुमका आणखीन एक क्लू दिले. हा, स्पेशली जेव्हा असा मार्गशीर्षचा महिना चालू असता, हा. जेव्हा तुम्ही व्हेज खाऊचा असता, नॉनव्हेज वर म्हणजे मार्गशीर्ष महिना असल्यामुळे. आणि तुमका आवाज वगैरे येता हा. व्यवस्थित, आपण तुम्ही सांगा कमेंट मध्ये, खाली लाईव्ह मध्ये सांगा आवाज व्यवस्थित आम्ही व्यवस्थित गमतव की नाही रेसिपी मध्ये. तसं तर माका दिसता की आपण मोबाईल घेतला ना. हा, नाही बघा माका तुम्ही. वाटलं या होयच बघता म्हणून म्हटलं यांनी मोबाईल काही ठेवलाय ना, म्हणून मी आपलं तुमका विचारलंय. हय हय ठेवलंय. गॅस जवळ ठेवू नका, गॅस जवळ ठेवू आता नका पेटता म्हणतात. नाही ना, पेटलो नाही ना, म्हणून मी म्हटलं नाही बाबा आता पेटला नाहीये म्हणून. आज तसं गॅसवरून माझी गंमत झाली ना. सकाळी सकाळी सिलेंडर घाई संपला. गडबडीत गॅस संपला तर काय होता. हा. गृहिणींची दगदग. काय तुमका आता सांगू. तरी म्हणतात आज भार्गवच्या शाळेचा सुट्टीचा दिवस होतो. नाही तर मग काय बाहेरून ऑर्डर करायची पाळी इल्लली. बाहेरून असं तरी मी नाही. दररोज लाईव्ह मध्ये विचार करायची, ह्या लाईव्ह मध्ये माझं सिलेंडर संपलो, पुढच्या लाईव्ह मध्ये माझं सिलेंडर संपलो. म्हणजे या वाट बघत तरी असता. तरी साथ दिल्या ना, सिलेंडर संपलो नाही. आता आपली झाली आहे मेथीची भाजी साफ करून. आता ह्यो कचरो वाईज बाहेर काढूया. आता ही पानाच आहेत ना, तर त्याचा ना माप असा वाटीतून दाखवते. म्हणजे काय, तुम्ही जर म्हणाल नुसती मेथीच झाली, नुसता पीठच झाला, तसा नाही. वाटीच्या मापाने घेतलास ना तर बरोबर होतला. ही बघा, आता ही पूर्ण आपला जा बाऊल ह्या बाऊल पूर्ण भरला पानाने. याच्या आम्ही देठ घेतलं, पण फूल असताना तेच देठत. हे बघा, फक्त तास तेच देठ घेतलं. 3 पानांका जॉईन केलेला देठ तेवढाच. हे बघा, आता हे काय करूचे लागतले, आधी आपल्या चिरूचे लागतले. जरा ओली ती हळकान दे, तोपर्यंत मी साहित्य दाखवते तुमका. हे बघा, तीळ घेतले 1 चमचा, ओवा घेतला 1 चमचा, 2 चमचे चण्याचा पीठ, कसुरी मेथी 1 चमचा. हातावर चोळून ठेवले ओवा आणि कसुरी मेथी. परत ओल्या हातात
चिटकाट नव्हता म्हणून. आणि दही घेतलंय. दही 2च चमचे घातले. तुमका जर खूप म्हणजे 5 दिवसाच्या वर जर करूचे आहेत थेपले, तर तुम्ही दही नाही वापरलास तरी चालत. कारण दह्याने शेवटी काय होता पदार्थ आमटलो हां, आमटलो. आमटलो. म्हणून असं नाही आंबाचो, पण फ्रेश दही वापरा. हं. अगदीच तुम्ही जुना दही वापरलास म्हणून तर आम्ही डेअरी मधला दही हां, आणलाय. साधं हां. घरातला फ्रेश दही घातलेला असा ता तर सुद्धा वापरा, चालेल. हां. ता वापरा. पण आंबट झालेला असा तर त्याची कढी करा. हं. ताकाची कढी. ती रेसिपी हवी असेल तर हां, तुम्ही ह्या बघू मीठ शकता. घेतलंय मी चवीपुरता आणि नंतर हळद आणि हे मसाले मसाले. तुमच्या इच्छेनुसार. पण हळद आणि हिंग आणि मसालो वापरा. मसालो नाही वापरलास तरी चालत. तर ह्याच्यात आला, लसूण, मिरचीची पेस्ट वापरलास तर माका भार्गवने मगाशी सांगितलं, "काकी तिखट नको करू." तर मी आला, लसूण, हिरवी मिरची नाही वापरत आहे. कारण प्रवासात आहे ना, एकदा आम्ही नेलेलं आणि नेमके आमच्या समोर होते. ते म्हणाले, "आम्हाला आलं, लसूण नाही चालत." पण आमका खातो, आम्ही खाऊ की नको असा झालेला. मग ते थेपले आमचे तसेच झोपले. मग त्याच्यामुळे तुमका जर आता म्हणजे कोणाक तरी हां. शेअर केला असं प्रवासात असल्या ट्रेनमध्ये तर बरं वाटतं ना. मग आपण ते बसलेत आणि आपण खातो. मग त्यासाठी मी काय केलं आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची हं. वगळलंय. हिरवी मिरची भार्गव करता वगळलंय आणि आपली आलं लसूण पेस्ट तर त्यासाठीच वगळलंय. त्याच्याशिवाय सुद्धा छान होतं. हं. अगदीच तुमका आवडत असेल तर घाला, छान चव लागता. हं. बरी लागतं. हं. आता ही मेथी आहे ना चिरून घ्यायची. आता चिरू काय परातीतच घेते आणि ह्याच वाटीभर मी गव्हाचा पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कैचीने सुद्धा कापू शकतास, असा काय नाही हां. आढाळ्यावर बारीक चिरा, कैचीने कापा, नाहीतर जर अशी कुणाची सुरीने काही पद्धत असेल तर तुम्ही सांगा, की जर हां, तुम्ही ह्याच्यात अजून काय घालता? वेगळ्या पद्धतीने काय करत असाल तर? हां. मेथी आमच्या समोर जे होते ना, ते मेथी अशी पाना-पानात कुटून घ्यायचे आणि अशीच खायचे. त्यामुळे ते कापायची नाही. भाजी कापल्याने काय होय, काय नाही असं म्हणायचे. त्यांका कसलो त्रास होतो. ते भाजी शक्यतो कापून नाही खायची पाल्याची. जी कापूची आहे ती कापूचीच. गवार पण नाही कधी मोडूनच. बारीक जेवढी हवी तेवढी हां, परत रिटर्न घ्यायची कोथिंबीर सारखी. हो, कोथिंबीर नाही घेतलंय गो चेडवा. कोथिंबीर नाही घेतलात ना? हं. हां, घेऊया ना. कोथिंबीर घ्यायची लागतली एका. त्याने पण चांगलो एक सुगंध येता. रेखाने दिले ताई खूप छान जेवण बनवतात. थँक यू. नवीन-नवीन काहीतरी बघायला भेटलं. थँक यू. हां. पूजाने दिलंय, "हाय ताई कशी आहे?" मस्त. मस्त, मस्त. धन्यवाद. तुम्ही कशा आमका आहात? पण आज सुट्टी आहे. श्रद्धाने दिली. होय. मस्त. आवाज येता. हो, थँक यू. परफेक्ट आवाज येता. थँक यू सो मच. आता ह्याच्यात कोथिंबीर आपणाक वाईस घालूच होईल. हां, घालू पाहिजे कोथिंबीर. थांबा मी काढते तोपर्यंत फ्रीजमधलं. तोपर्यंत तुम्ही चिरा. आता मी वरच्या वरच चिरते ही बघा. एकदम खालपर्यंत परातीपर्यंत माझा सुरो जात नाही हां. आता म्हणशाल तर ताटात काय येतले खरडे. खरडे येतले. नाही, मी वरच्या वरच अशी घेते आणि अशी चिरते. जर खालपर्यंत गेली असती तर तुमका तो पण आवाज इलो असतो. कराव, कराव, कराव म्हणजे खालचो परातीचो. कोथिंबीर किती? एक जुडी, एक हात, एक मूठ. एक मूठ तरी हवी. ही बघा एवढी. इथून बघा. हं. आता तिला धुवायला पाहिजे ना. हं. ती पण डेट नको ना? असं का हां, असले फुलाच घे. डेटा आपली एका ठेव हं. वाटपास वगैरे. मी इथे बॅक साईडला धुते. हं. हे छान बारीक चिरले. चिरल्याबरोबर हे बघा. त्याच्यात होता नव्हता तर एवढी पाणी एक मुठ्ठी हं, इथे मेरा हात. हं. तुमका आवडत असाल तर भरपूर सारी घातलास तरी काय हरकत नाही. हं. जर मेथीची भाजी कमी आणि हे खायचं असत जास्त. हं. मग कोथिंबिरीचे ठेपले होतले. सुनीताने लिहिलं मेथी असल्यामुळे कोथिंबीर नाही घातली तरी चालेल. चालते. हो ताई चालते. पण एक चव छान लागते. प्रियांकाने लिहिलंय मी सुरत बघून मधून बघते. ओके. अजून कोण कोण कुठून हो, बघताय तुम्ही हो. नक्की धन्यवाद सांगा. ताई आणि तुमचं परब किचनमध्ये खूप खूप स्वागत. आरतीने लिहिलं तुमच्या रेसिपी खूप छान असतात. थँक्यू. धन्यवाद ताई, धन्यवाद. मेथीच्या भाजीचं काय करता? मेथीच्या भाजीचं मेथीच्या आता भाजीची आम्ही भाजी मेथीच्या करतो. भाजीचे थेपले करतो. मेथीच्या भाजीचे आपण भाजी करतो. हं. लसुणी मेथी करतो. पण आता आम्ही परब किचनवर करतोय मऊ लुसलुशीत 4 ते 5 दिवस टिकणारे मेथीचे थेपले. आम्ही कुठून बोलतोय तर आम्ही विरारवरून बोलतोय. हं.
हे बघा आपली आता पूर्वतयारी अशी झालेली आहे. आता आता आपलं ह्याच्यात घालून घेऊया मीठ. हे बघा. चवीपुरता कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर ही कसुरी मेथी असेल तर घाला, तिची चव छान लागते. नसली तर स्किप हां, करा. ओवा सुद्धा हा बघा, ओवा घाला कारण बाधत नाही कुठलाही पदार्थ. थंडीत आपल्याला भरपूर पदार्थ बाधतात. त्याच्यानंतर आपले हे तीळ 1 चमचा आणि मी 2च चमचे हे बेसन घेते. ज्यांना ह्याच्यामुळे थेपले मऊ राहतात. हां, मऊ राहतात आणि चव पण एक छान येते. नुसत्या गव्हाच्या पिठाला म्हणतात ना चव नसते, पुरीची चव. हं. आता ह्याच बाउलने हे पीठ घेतलेलं आहे. पण आधी हे नाही करते. आधी हे पूर्ण मळून घेते. कारण मीठ वगैरे ह्याला जे पाणी आहे ना ते पाणी सुटू सुटणार. हां. हां, ते सुटू दे. आता हय तुम्ही ना तुमका आवडत असत ना कुरकुरीत कडेन हवं असत तर 2 चमचे तांदळाचं पीठ सुद्धा ताई घालू शकता. ता सुद्धा चालतं. पण मी नाही घालत कारण नंतर ना कडेने मग ते कडक होत जातं. हां. आता आपण 2 चमचे दही घातलं. 2 चमचे दही घातलं आणि हं. त्याच्यातच मी हे नंतर लागेल तसं मी पाणी घेईन. आता ह्याच्यात घालूचं अजून हळद, मसाले, मीठ वगैरे घातलं. आता मसाले म्हटल्यावर काय, तुम्ही तुमच्या मुलांना जसं कमी तिखट आवडत मी आधीच सांगितलं. हं. आता हळद आधी मी घालून घेते. हळदीने एक छान थेपल्यांका रंग येता आणि मग लाल मसाला. तिखट. भार्गव आमचं खातलो बोललो का की तिखट नको करू. म्हणून मी आपलं आधीच मसाल्यात हात आवर्तो घेतलंय. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा. कुठून हां, बघताय ते पण सांगा. हां. आणि तुमच्या काही टिप्स असतील तर त्या खाली त्या पण कमेंट सांगा. करून सांगा. मग तुम्ही मेथीची भाजी, मेथीचं काय काय करता ते कोणी कमेंट करून सांगितलं नाहीये. हां. मेथीची भाजी सोडून काय काय केलं जातं. जसं आम्ही सांगितलं लसुणी मेथी केले जातात, थेपले केले जातात किंवा तुम्ही हे पण करू शकता. मेथीचं मटार आणि मेथी घालून करतात ना, हां. मठार मेथीची भाजी ती पण खूप छान होते. छान होते. आता हे बघा मळल्यावर ह्याला पाणी सुटलं म्हणून अगोदर मळून घ्यायचं याला. हां. हळूहळू हलके आहे बघा पूर्ण असं मळणं पण खूप गरजेचं आहे. म्हणजे इथे कसं याचा चुरा झाला ना, की ते थेपले लाटताना असे तुटणार नाही. नाहीतर तुटू हं. शकतात ते मऊ थेपले. पडते मेथी आणि मग छान हां. आपल्याला पिठाचं मध्ये एक संघ होऊन जातात. मग आता मगाशी जे तुम्हाला सांगितलं 4-5 दिवस जर तुम्हाला मऊ थेपले हवे असतील, तर त्याच्यासाठी काय घालायचं बेसन आणि हां. दही. दही. बेसन, दही आणि एक घालायची एक गोष्ट, हां, ते ती म्हणजे आपलं तेल. तेल. तेलाने सुद्धा जर तुम्हाला दही नाही वापरायचंय तर तुम्ही हा पूर्ण आहे ना, ही पूर्ण जे हे आहे पळी ती हां, घाला. मी एवढी नाही घालत आहे कारण आपण दही वापरलं. मी फक्त अर्धी पळी, खायचे हां, बघा खायचा पूर्ण 1 1 चमचा. चमचा. तुम्ही अख्खी पूर्ण पळी घालू शकता. जेव्हा तुम्ही दही नाही वापरत असाल तर. कारण तेल सुद्धा थेपले मऊ राहायचं काम करते. आपण आता सुरुवातीपासून काय घेतलं, एक जुडी मेथी घेतली त्याचं आणि त्याची पूर्ण हे फक्त पानं काढून पानं घेतली. काढून घेतली. देठं 3-3 नाही. पानं. हां, देठं नाही. कारण देठं काढली तर काय होणार ती मध्ये येते म्हणून. हं. आता आपण मसाल्याचा डब्बा इथे बंद करूया. आता काय आपल्याला मसाले लागणार नाहीयेत. तर पुरा 1 बाउल पीठ घेतलंय मी ते म्हणजे एवढं भरून जेवढी मेथी झाली तेवढंच. आता ते आहे ते थोडंसं मी लावायला ठेवते. कारण जर थेपला आपल्याला लावायला नाही भेटला तर परतला नाही तर तसा थेपला होतो थोडा-थोडा ह्याने. आता जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. जसं आपण चपातीला लाटतो ना, मळतो ना पीठ तसं. पण थोडं-थोडं पाणी, एकदम पाणी घेऊ नका. हातावर शिवरून-शिवरून घेत जावा पाणी. म्हणजे जास्तीचं पाणी पडूचं नाही. काय होईल तुम्ही पिठा आणू शकतास, पाणी हे करू, पण तुम्ही मेथी खायना आणशाल. असा होता. थोडीशी हळद जराशी हवी होती अजून. असा काय त्यात बघ नाही काढावी वाटीत बघ लागेल. थांबा काढते. मसाला तिखट टाकाय तो? की नाही, बस नाही. बस झालो? हां, की मसाला थोडासा घालू? तुम्ही हे हळद हा अर्धा घाला. हां, हां. हां, तोच घालते. तो घाला. म्हणजे कलर छान आला पाहिजे ना. हे हं. पूर्ण असं हां, प्लेन वाटतंय म्हणजे गहूच वाटतायत. असा हां. कलर येत नाहीये त्याच्यामुळे. नाही हं. शेकल्यावर येतलो तसं. हां. ह्यो घालू की ह्यो घालू? तुम्हाला ह्यो कोणताही तिखट नसता ना? नाही. हां, ह्यो तिखट नसता. आपली लाल काश्मीरी पावडर हां, ती तो घालते. घालायची. त्यानी हां. कसं रंग बरो येत. तुम्ही घातलास तरी चालत. नंतर मग काय फायदो नाही लागते वेळी वगैरे. कल्पना लिहिलं विरार ईस्ट वेस्टला कुठून आहात? आम्ही ईस्टला राहतो, पनवेलपाडा. सुनीताने लिहिलं मेथीची पुरी होते, शंकरपाळी होते, धपाटे होते, भाजी,
मूग डाळ घालून होते, बेसन अरे पीठ वा वा घालून वा. सुकी भाजी होते, हो. हाटून भाजी होते, मेथीचे पिठले, मेथी मसाला बघा. आता तुम्हाला एका मेथीपासून किती इकडेच यांनी 7-8 रेसिपी सांगितल्या. आता ह्यातली दुसरी कुठली रेसिपी करायची कारण थंडीच्या दिवसामध्ये मेथी मुबलक प्रमाणात येते हां. आणि ह्याच्यावरून ना एक उखाणा पण आहे, तो उखाणा मी नंतर घेईन. म्हणजे भाजीत भाजी मेथीची वरूनच आहे, पण जरा अपडेटेड आणि जरा नवीन उखाणा आहे. नवीन उखाणा. हां. तसं म्हणतात ना, की ते मी पहिल्यांदाच म्हणाली ना, आपल्या ओपनिंगला, की शंकराच्या पिंडीला बेल वाते वाकून. हं. तसं आता त्याच्यात पण एक प्रकार वेगळा केलाय बघा. चला बोलून आता हां, सांगाच. सांगते. आता ते हां. बेल वाते वाकून आणि सगळ्यांचा मान राखून आहे ना, हां. तर शंकराच्या पिंडीला वाहते मी बेलपान, ठेवते सगळ्यांचा मान. म्हणजे हां. अहोंचं नाव घेऊन मध्ये हां, नाहीतर हां. तुम्ही म्हणाल असा काय घेतलाय. त्यात कसं बेलपान तेच काय फक्त जरा वेगळं. आता मेथीच्या भाजीवरून काही गाणं पण नाहीये किंवा असं जेवणावरून काही गाणं मला आठवत नाही. जर कोणाला आठवत असेल तर खाली कमेंट करा. जर आम्हाला येत असतील ना, तर नक्की मग गायिका बोलून असा आहे उभी. चुकट म्हाका ना आपली येता कसो तरी आवाज हा पण येता आपलं. आता हाताचं हं. मी सगळं पीठ असं काढून घेते. भले एवढं गोळं असो आपलं बाउलभर झालेलं, पण त्याचे मेथीचे थेपले ना पातळ लाटले ना बरेच होतात. हां. साईजनी काही मोठे नाही. आपल्या टिफिनमध्ये रवा खाई थेपले ना म्हटले की छोटेच असतात ना. छोटेच असतात. म्हणजे ह्या बाउलचं राउंड हं. एवढे. पुरीपेक्षा थोडे म्हणजे पराठे एवढेच. बघा पीठ कसं मळायला पाहिजे ते पण कला आहे. हां, म्हणजे जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण असं जाडसर नाही. हां. मीडियम. जास्त जाड लाटलेत ना, तर तुमचे मेथीचे थेपले ना थोडे कडक होतील. जाड जर हां. पीठ मळलं तर म्हणजे घट्टसर हां. आणि जास्त पातळ लाटलं तर तुम्हाला लाटायला त्रास होईल आणि पोलपाटाला वगैरे चिकटत राहील कारण ह्याच्यात आपण वापरलंय बेसन. त्याच्यामुळे असं मीडियमच. ना घट्ट आता ना. ह्याला थोडंसं तेलाचा हात लावते आणि आपण काय करूया हे पीठ थोडंसं 5 मिनिटं तरी ठेवूया. तोपर्यंत तर काय करूया हे सगळं आवरून घेऊया. फक्त हं. इथे आपल्याला काय लागणार आहे? पीठ सुकं लावायला. वरतून असं लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं पिठाला आपलं आतमध्ये जर घातलेलंच आहे 2 चमचे तेल, पण पीठ आपलं चिटकत नाही आणि थंडीचं म्हणतात ना सुकटा. माझी हं. सासू सांगतात, "पीठ झाकण ठेव नाहीतर तेल लावलंस लावून ठेव, नाहीतर सुकतला." आता याला झाकूनच ठेवा. हां, आपला हा जो छोटा बाउल आहे ना, हां. त्या का आता छोटा करू पया. हां, त्याच्यात त्याच्यात हां, त्याच्यात बिचारो मावलो बघा छोटा हां. बाउलमध्ये. आता मी आता 5 मिनिटं तरी एका रेस्ट करू. असं म्हणतात ठेव पया. चपाती पण पीठ बनवताना मग ना. मस्त येतात. पण ती फुगूसाठी पण हे काय थेपले फुगणत नाही. कित्या फुगणत नाही? हां, ते सांगा. आता तुम्ही सांगा, नाहीतर मग मी सांगते हात धुवून येते मी. थेपले नाही फुगणत. हं. कारण काय माहितीये आता त्याच्यामध्ये आपण ना न फुगण्यासाठी बेसन पण घातला आणि ते थेपले खरं म्हणजे फुगलेच नाही पाहिजे. नाहीतर मग ते आता चला तुम्ही माझं असं मत आहे की ते चिकटपणा आलेला असतो ना त्याला. नाही. त्याच्यामुळे बेसनचा किंवा ह्याचा त्याच्यामुळे नाहीतर मग मेथी असते ना. हां. मेथी वगैरे मेथी घातली की चिरून घातलं. हां, ज्या पण पिठामध्ये तुम्ही काही पदार्थ घातलात, ओवा, तीळ, हां. मेथी किंवा तो फुगायचा हां, प्रोसेस आपण जेव्हा हां. होल पाडतो बघा, तेव्हा कुठलीही पोळी असू दे, पुरी असू दे, फुगत नाही. आणि असं 5 मिनिटं कुठलंही पीठ आपण करण्याच्या अगोदर, पुऱ्या लाटायच्या अगोदर घाई-घाईमध्ये करू नये. 5 मिनिटं तरी त्याला द्यावं. थेपले म्हणा, आता परत आपल्याकडे पराठा म्हणा. हां. आता आपल्याकडे 5 मिनिटं आहेत. कोणाला काही प्रश्न असतील किंवा कोणाला काही विचारायचं असेल तर त्यांनी नक्की पिन करा. आमचा आवाज तर क्रिस्टल अँड क्लिअर येतोय असं तर उत्तर दिलेलं आहे आणि रेसिपीमध्ये पण सांगितलं, की बऱ्यापैकी रेसिपी आता आम्हाला मेथीच्या मिळालेल्या आहेत. त्या कोणी दिलं? सुनीता ताईंनी दिलं. हां, मग त्यामध्ये एक हां. ताईंनी जी दिली ना, नाही दिली आहे, ती रेसिपी मी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तसं तर हे पण नाही दिलंय. काय लसुनी मेथी मी सांगितलं हां. ना. पण नाही. मेथी हां. मेथी ना माझी पर्सनल फेव्हरेट आहे. म्हणजे एक दिवस गेला. म्हणजे आज मी मेथी खाल्ली. मग उद्या मी सर्रास मेथी खात नाही. पण परवा मग मला मेथीच्या भाजीची आठवण येते. मग असं वाटलं काहीतरी चुकचुकतंय. मग मी बाजारात जाऊन आवर्जून मेथीची भाजी आणते. मग ती जुडी किती पण महाग असू दे. कारण मी ₹50-60 ची जुडी पण खाल्ली आहे. एवढीशी होते भाजी. पण ती मला लोणच्यासारखी का ना होईना, पण मला मेथीची भाजी आवडते आणि मला खूप चांगली लागते. तसं मेथी ना तुम्हाला माहिती आहे डायबिटीज ज्यांना असेल त्यांना डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी मेथी खूप कामाला येते. मेथीचे गुणधर्म असं म्हणतात मेथी कडू असते, पण ती जून मेथी असेल ना तर ती कडू लागते. पण अशी जर कोवळी आणि मेथी भाजी घेतली पण ना अशी तुम्ही जर हां. कडू जर व्हायची नसेल त्यासाठी पण टिप आहे. हवी असेल तर तुम्ही डबल टॅप करून लाइक करा. मग मी सांगते.
सुनीताने लिहिलंय, तुम्ही दोघी कोण? आम्ही दोघी जावा आहोत. आम्ही जावा नणंद तुम्ही भावजय सांगितलं आहोत. म्हणून मी सांगितले नाही. काय सांग आम्ही सांगितलं म्हणून काय सांगितलं अच्छा, नाही? तू बोललीस ना लसुणी मेथी. हां, लसुणी मेथी. ओके. ती रेसिपी सांगितली. पण तुम्ही सांगायचं ना, त्याच्यात काय आहे? सांगायचं मी सांगितलं तर. पण ती हां, लसुणी मेथी आरतीने पण खाली सोडून. लिहिलं, हां. लसुणी पण मेथीची धन्यवाद, रेसिपी. तुम्ही एवढे सारे सांगितलेत ना. आता हां. बघूनच आम्हाला पण आता करायची नाही, इच्छा अजून 2 झाली. मिनिटं थांबा. हां, कारण कसं थांबते ते मी. म्हणजे असं नाही हां, 5 इथे. हां. सगळ्यांचं आमच्या परब किचनमध्ये, लाईव्हमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि तुम्ही जिथून बघताय ना, ते सांगा, म्हणजे आम्हाला एक हुरूप येतो, की आपली इथून लोकं बघतायत आणि बरा पण वाटतं. लसुणी मेथीची तशी नाही. परब किचनच्या YouTubeवर तुम्ही परब किचन टाकून लसुणी मेथी टाका. तुमका गावतली. पण आम्ही एकदा लाईव्ह जर करायची असतात ना, तर नक्की तुमका सांगतो. माका ती लय हां. आवडता पण भाजी. आणि होते पण भरपूर. एवढीशी जरी जुडी असेल ना, म्हणजे ₹20 जरी जुडी असेल ना, तरी 4-5 जणांना पुरते. पण एरवी जर तिची नुसती भाजी करायची असेल ना, डाळ टाकून तरी तरी ती दोघांपुरतीच होते. भले कांदे हां, टाकून हिरव्या हां. मिरचीवरची भाजी पण पुरणार नाही. एवढीशी होते, आळते. कारण मेथीचा गुणधर्मच आहे ना, किंवा कुठल्याही पालेभाजीचा गुणधर्म आहे, की ती हे होते. कुणाचं काय कमेंट होती ते मी वाचते. चला, आता मला वाटतं 5 मिनिटं झाली ना, की होऊ झाली दे की नाही 1-2. हो? 1-2. कारण कसं आहे माहिती आहे, आपल्याला लाईव्ह रेसिपीमध्ये पण वेटिंग पिरियड करावा लागतो. नाहीतर मग ते थेपले तशा प्रकारे जर झाले नाही, हां, सॉफ्टनेस त्यांना आला नाही, आला तर नाही मग तर. आपण काय म्हणणार, "अरे, उगाच घाई-घाई केली. ह्यांनी जी रेसिपी दाखवली ती चुकली." मग आता तुम्हाला परत एकदा प्रोसेस सांगतो, की आम्ही काय-काय घेतलं. चला सांगून सांगा, एक की हां, जुडी घेतली, त्याची 3-3 पानांचे जे होते ना, हां. तीच फुलं आम्ही, म्हणजे फक्त 3 पानं पानांचं, काढून हां, घेतली. तीच पानं काढून घेतली. कोवळी हिरवीगार मेथी होती बाजारातून आणलेली. ती आम्ही जुडी काय घेतली, आधीच पाण्यातून हासवून घेतली. हां, आणि पाटची तर आपल्याला देठ वगैरे काही घ्यायचंच घ्यायचं नव्हतं. नव्हतं. त्यामुळे हां. काही प्रश्नच नाही. फक्त पानं-पानं काढून घेतलं आणि मग ती ठेवलं. ती वाटीभर झाली, तेवढाच वाटी आम्ही गव्हाचा पीठ घेतलं. पण त्याच्यामध्ये आपण 2 चमचे 2 बेसन चमचे टाकलं, बेसन, 2 2 चमचे चमचे दही, दही आणि 1 त्याच्यानंतर चमचा थोडं. ओवा, हां. 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा पांढरे तीळ, चवीपुरता मीठ, हळद आणि आपला आणि ह्या अर्धा बाउल मळल्यानंतर अर्धा थोडं 2 चमचे की 1 चमचे पोह्याचं आपण तेल घातलं. तेल घातलं. त्याच्यामुळे मेथीचे ठेपले एकदम सॉफ्ट राहतील. हं. 4-5 दिवस झाले, तरी तुमचे थेपले तसेच्या तसे रवतले. तसं बघून गेलं तर काही-काही जण लसूण, अद्रक लसूणचं पेस्ट पण घालतात. घालतात. तुम्ही हां, आवडीनुसार घाला. चव छान येते आणि हां. छान लागतात. असेल तर घाला. मी हं. काय कारण ते तुम्हाला सांगितलं. ज्यांनी आता मुलांना बघितलंय, हां. हां, त्यांनी मुलांना त्यांना जर द्यायचं असेल ना, तर लसूण आणि आल्याची चव कशी असते, जराशी दुसऱ्या दिवशी जर ते राहिलं ना, तर ते वेगळी चव लागते. आणि म्हणून तिखट लागतं सर्रास लहान मुलांना. म्हणून ते सर्रास खाऊ नये, कारण ते प्रक्रिया बदलते त्याची. म्हणून जर तुम्हाला 1-2 दिवस प्रवासासाठी मुलांसोबत जात असाल, तर ते नको घालू. जर तुम्हाला स्वतःला आवडत असेल, तर तुम्ही घाला. 1 दिवसामध्ये ते पराठे फिनिश करा. असं असतं. म्हणजे काही-काही गोष्टी असं होतं ना, जसं मी बीट गेल्या वेळेला सांगितलं, पावभाजीमध्ये बीट घालतात. पण तेवढ्यापुरती तो कलर पण येतो. पण बीटाची नंतर दुसऱ्या दिवशी ना, जर तुम्ही ती पावभाजी उरली आणि गरम करून खायला गेला, तर ती तुरट जी बीटाला चव असते ना, तो तुरटपणा खूप जास्त उभारून येतो. म्हणजे ती पावभाजीची चव ओरिजिनल निघून जाते. तसंच असतं. जर आपण ह्याच्यामध्ये लसूण आणि घातलं, आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची पेस्ट घातली, तर दुसऱ्या दिवशी त्या पराठ्यामध्ये ती टेस्ट तुम्हाला जास्त लागणार. एक कारण लसुणीला आणि हां. लसुणीला शक्यतो उग्र वास असतो. तसं तुम्हाला माहितीये, मेथीची भाजी ना, एक ह्याच्यामध्ये ना घाटाघरची लोकं मस्त करतात हो. ते खूप जास्त ना लसूण टाकतात आणि नुसती पानं-पानं घेतात आणि ते चिरत-बिरत काय नाही. अशीच पानं अशी फोडणीला देतात लसुणावर हां, कांदा पण नाही घालत आणि हळद आणि मीठ घालतात छान आणि लागते ती पण शेंगदाण्याचा भाजी. कूट. तो जो प्रकार असतो ना, आणि त्याच्याबरोबर गरम-गरम तांदळाची भाकरी. आहा! ऑसम. जसं मी मेथीची फॅन आहे. त्याच्यामुळे तो लसूणचा जो फ्लेवर येतो आणि मेथीचा जो फ्लेवर येतो ना, कॉम्बिनेशन ऑसम. आणि जर तुमकाच पण मेथी आवडत असेल ना, तर नक्की खाली सांगा, की तुम्ही पण तीच भाजी नाहीतर ट्राय करा. आम्ही पण मी केली आहे ट्राय. खरंच खूप छान लागते ती भाजी. रेसिपी अशी काही साधी सिंपल आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं ना, फक्त पानं-पानं घ्या. नंतर फोडणीला तुम्ही लसूण, भरपूर सारे लसूण ठेचून टाका आणि ते तेलामध्ये ते परतवा लसूण आणि त्याच्यामध्ये ती भाजीची पानं टाका फक्त. मग ती ऑटोमॅटिकली पानं शिजतात आणि ती बरं. आळली जाते आणि नंतर शिजलं ना, की मीठ आणि हळद आणि आपला शेंगदाण्याचा कूट. किती जर फायदो ना. हां. दुसरी रेसिपी पण तुमका जर तुमच्याकडे तोंडी अजून झाली. अजून कोणती रेसिपी असेल ना, तर तुम्ही सांगा. म्हणजे की बाबा ही रेसिपी आम्ही करतो. ती नक्की सांगा खाली कमेंट करून. म्हणजे आम्हाला पण कळेल ना, की बाबा तव नको आधी असा तापू. नको ना. नको आधी. पहिलं लाटून घेऊया. हां. तसंही आज माझ्या गॅसने माझ्याबरोबर खूप गडबड केलेली आहे. त्याची तिन्ही पटना मी एवढं खर्च केला, माझा नवरा म्हणता,
1400 मी आता खर्च केला. तिन्ही बटनांचं वॉल आणि बटना बदलले. तर माझा नवरा बोलला, "ह्याच्या बदली नवीन शेगडीच घेतली असती ना. कशाला एवढा खर्च केला रिपेअरिंगवर?" तर मी म्हटलं, "नको, जरा राहू दे." मी म्हटलं, "काय मग मी काय उपाशी राहू ₹1400 ऑर्डर करून जेवण खाण्यापेक्षा?" म्हटलं, "ती शेगडीलाच रिपेअर करून घेतलं. वर्षभर तरी आता ती शेगडी मला वापरता येईल. बरोबर की नाही? तुमचं मत काय आहे ते सांगा. थोडं पर्सनल आहे, पण चला. आता आपण गोळे करून घेऊया. ताकात घालून पण मेथी छान होते, असं प्रांजलने होय, लिहिलं. होय, होय, होय. नुसती ते हे. ताकात हां. ती पण ताकातली मेथी असं म्हणतात. त्याच्या पुऱ्या पण छान होतात हां ताई. छान होतात मेथीच्या पुऱ्या. म्हणजे सुनीताने लिहिलं शंकरपाळी करून वरून चाट मसाला गरम असतानाच टाकायचा. हो. खूप छान लागतात कुरकुरीत. हो, हो. ओके. आणि तुम्ही आता आठवण करून दिल्याबद्दल धन्यवाद. पण मी सांगत होती ना, ह्याच्यामध्ये चाट मसाला घातलात ना, हं. तरी छान लागतं मेथीचे आमचा थेपले. राहिला. हां. आता जाऊ दे आठवण नेक्स्ट करून टाईम. दिली. तुम्ही आधी केली हां, असती तर हां. आम्ही तरी ह्याच्यात हाताबरोबर तरी तुम्ही घातलं असतं. सांगितलेलं माझ्या लक्षात नाही हां, राहिलं. कौस्तुभ तुमचं पण नाही आठवलं ना? जाऊ दे हां. ठीक आहे. कौस्तुभने लिहिलं मी मुलुंडवरून बघतोय. थँक यू कौस्तुभ. विद्याने लिहिलं काहीतरी करा. हां, करतोच आहे. सुनीताने लिहिलं हाय. सुनीताने लिहिलं मला पण मेथीची भाजी खूप आवडते. कशी केली तरी. हो, माझी पण ऑल टाईम फेव्हरेट आहे. मेथी त्याचे वरण पण करतात, असं सुनीताने लिहिलं. हो, हो, मेथीचे वरण. हो. ओके. आपण नक्की ट्राय करूया. तुम्हाला कोणत्या-कोणत्या रेसिपी हव्या हां. आहेत आणि तुम्हाला माहीत असतील तर खाली तुम्ही सांगा. अरे हां, त्याच्यावरून आठवलं आता जत्रा सुरू झाल्यात गावी आपल्या. डिसेंबर म्हणजे थंडीचे दिवस आले की गावी आपल्या जत्रा आमचं असते. गोंधळ पण हां, पण फेब्रुवारीत कणकवलीत नसता. आपल्या श्रावणात जत्रा नसते. तिकडे हां, सर्रास हे असते. पण सावंतवाडी वगैरे ना हां. जत्रा असते. तर मला जत्रेवरचं खाजा आलंय. तर मी म्हटलं हां, खाज्याची रेसिपी आपली दाखवायची बाकी होती. आता किती बघा गोळे झालेत. मोजा 1, 2, 10 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हां, सरळ बरोबर आहे 10च बघा. म्हणालेले. 10 हां, थेपले 10 करूया. थेपले हां, मी तेच म्हणालेली, की कमीत कमी 10 थेपले तरी झाले पाहिजे. म्हणजे दोघं-तिघं जण तरी व्यवस्थित 3-4 जण तरी 2-2 थेपले. कारण थेपले हा प्रकार काही लोकं जास्त खात नाही ना हो जेवणासारखं. कश्यपने रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचे हे ताई बोलत आहेत ना, सेम तशी भाषा वाटते. हो, होय, होय. आम्ही बरोबर. मालवणी भाषा बोलतो ताई. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आमचं लाईव्ह हां, बघता बघता त्याच्याबद्दल. त्याच्याबद्दल हां, धन्यवाद. माझा हात सारखं ओला होता. धूप जातोय तो. आता ओढणीचा वापर करा. ओढणी याची आहे ना सुळसुळी. सुळसुळी. कॉटनची हां. असते ते तळेच पुसलं असतंय. आता आपण पीठ लावून घेतलं. ह्यो एकदम हे होवचो नाही आणि तुमका जर लाटूचे नसतील, तर मी सरोजाक ह्या पण सांगूक विसरले, की आपला वड्याचा जो भांडा किंवा वडे थापूचं जे हं. मशीन ती काढलंच नाही आणि त्याच्यात केलंस तरी चालत. म्हणजे तेका कसं तुमका तेल लावूचं लागतला. आता तुमच्यासाठी स्पेशली बोलतो, की तुम्हाला जर वडे थापायची जर मशीन असेल, तर त्याच्यावर तुम्ही करू करू शकता. शकता. नाहीतर असा लाटूही शकता. हं. पातळ असा लाटायचा आहे. चिपकला तर जरासं पीठ भुरभुरा. कारण थोडंसं पीठ माझ्या हातून ना पातळ होतं. हां. मला सकाळी सासूबाई म्हणते, "तुझ्या हातून आता गव्हाचा पीठ पातळ होता." नाही, नाही. पण हे जे गहू आहेत ना, हे बघा गव्हाच्या क्वालिटीवर पण असतं. माझे जे गहू आहेत ना, त्याची क्वालिटी खूप छान आहे. ह्याच्या चपात्या खूप सॉफ्ट होतात. म्हणजे आता हं. थंडीच्या दिवसात पण आतापर्यंत जरी खाल्ल्यात ना, तरी त्या खूप छान त्याच्यामुळे त्या पिठाचा पण गुणधर्म असतो हां, तुम्ही कोणते गव्हाचं पीठ वापरताय. आता बघा मी इतपत पातळ ठेवलेला आहे बघू शकता. आपल्या चपातीपेक्षाही पातळ आहे हा. एवढा पातळ ठेवलेला आहे मी. आता हे एका ताटात काढून ठेवते. मग आपण गॅस पेटवूया. कारण ह्याला शेकायला वेळ लागत नाही. आपण एक-एक करून अशा लाटून घेऊया. मी गॅस बंद चालू करू की नको? नको करू. नको 2-3 ना? होऊ दे मग हे. हां. तोपर्यंत त्यांचे प्रश्न घे. कारण हे हां. तुम्ही लाटून ठेवू शकता 5-6. अगदीच पातळ पीठ झालं असेल तर लागलीच करा. नाहीतर लाटून ठेवले तर काही चिटकत वगैरे नाही ते. मी आणि प्रश्न घेते जर कुणाचं काही हां. असेल प्रश्न किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. असा कॅमेरा आणि हा तुम्ही केलास की नाही ह्याच्या आधी मेथीचे थेपले ते सुद्धा लाईव्हमध्ये सांगा. हं. कसे केलास? काय-काय घालतास? ता सुद्धा सांगा. हां, मेथीच्या थेपल्याचं हं. अपडेटेड व्हर्जन जर आणि काय असेल, तुमच्याकडे अशी बाजारात इली की नाही ता सुद्धा सांगा. तरी पण मेथी. अजून मेथी महागच आहे हां. होय, होय. ह्या वर्षी तशी पावसाळ्याने गोंधळ केलाय ना, त्यामुळे शक्यतो सगळ्या भाज्या महागच भेटतायत आपल्याला. सुनीताने लिहिलं छान मैत्रिणीसारख्या. ओके, थँक यू सो मच. धन्यवाद. हां.
प्रमोदीने लिहिलेला हा अंबरनाथचे बोल रहा हूँ. ओके ओके. अंबरनाथ वरून बघतायत. धन्यवाद Thank you. आणि तुमचं परब किचन मध्ये खूप खूप स्वागत. रोहिणीने लिहिलं मेथी घालून ज्वारी बाजरीची पुरी किंवा वडे करून दाखवा प्लीज. ओके, नक्की. मेथी घालून ज्वारी बाजरीची पुरी किंवा वडे. हा नक्की. हा हा, अशी रेसिपी दाखवा असं त्यांनी हा, म्हटलंय. ठीक आहे हा. ठीक आहे ताई, धन्यवाद. दाखवू, नक्की दाखवू. त्याच्यानंतर कश्यप मी तुझ्यापेक्षा पातळ लागते. अक्षरशः भिंत दिसते एवढं पातळ लाटते मी. चपाती राहू का पराठा? असं म्हणजे खूप पातळ लाटतात असं त्यांचं म्हणणं आहे. होऊ हा, शकतं. मी हो, बोलली हा. ना तुम्हाला, पातळ होऊ शकतं याचं, कारण पूर्ण पातळ हा. ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घातलं ना तर तो पातळ होऊ शकतं आणि गव्हाचं पीठ दोन्ही चिकट असतं, त्यामुळे कितीही पातळ हा, तुम्ही तुम्ही लाटलं. लाटू शकता. लाटू शकता. तुमच्यानुसार आहे. तुम्हाला जर हम्म. ह्याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही लाटू शकता. आम्ही एवढीच लाटतो जरा म्हणजे चपातीपेक्षा हा, थोडी पातळ. पातळ. हा. साक्षीने लिहिलं जावा जावा आहात का तुम्ही? हो, आम्ही दोघी जावा जावा आहोत. बरोबर बोललात. परेशने लिहिलं हाय. कुणाचा काही प्रश्न असेल किंवा कोणाला काही रेसिपी हवा असेल तर नक्की सांगा. जसं मी सांगितलं ना, आपली जत्रा सुरू झालेली आहे. आमची इन्सुलीची माहेरची जत्रा 6 डिसेंबरला आहे. त्याच्यावरून मला आठवलं की जत्रा म्हटलं की जत्रेमधनं आपल्या देवीच्या जत्रेमधनं काय घेऊन येतो, तर आपण सर्रास खाजं घेऊन येतात. तसं माझ्या बहिणीची गावची जत्रा झाली ना, तर तिने मला खाजा पाठवला. त्याच्यावरून मला आठवला, तुमका दाखवते, शेअर करते तुमच्या बरोबर. मालवणी तर खाजाची रेसिपी हा. घरी असतात. पण खाजं पण असं थंडीमध्ये खावं, कारण ते गुळ आणि ह्याचंच असतं ना, चण्याच्या पिठाचंच असतं खाजा. त्याच्यामुळे ते इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी म्हणतात ना, आणि ज्याला कुणाला सर्दी वगैरे झालेली असेल, काय झालेलं असेल ना, तर खूप चांगलं असतं. गुळ आपण असं खात नाही ना, तर खाजं खाल्लं ना, पण खाजा सरस खायला आजकाल लोक ना, मी बघितली कंटाळा करतात. पण खाजं माझा म्हटलं की फेवरेट आहे हा, खाजा. खाजा म्हटलं की मला काय खाजा? मी मालवणीचा खाजा ना माका खूप आवडतं. माका ते शेवचे लाडू नाही आवडत. हा. तुमचे ते काय भेटतात, बंगाली खाजा भेटतात त्या नाही आवडत, पिवळा. पण ते ह्याचे हा. लाडू पण मिळतात पिठाचे. माहितीये? बेसनचे नाही हो. बेसन नाही ग. शेवाचे लाडू मिळतात. तेच ते शेवचे लाडू. शेंगदाण्याचे लाडू गावतात. शेंगदाण्याचे त्याच्यानंतर शेंगदाण्याचं आणि माझं 36 आकडो तसं तुपा बरोबर आहे. पण ते शेवचे, शेंगदाण्याचे, परत बंगाली खाजा म्हणा, हा. ता नाही. पण मी हा मालवणी खाजा काटियाचा ता माका लय आवडतो, आणि गुळाचा. साखरेच्या पाकातले नाही आवडत माका. हा, गुळाचंच खाजा हा. म्हणजे गुळाचंच असलं पाहिजे. आणि थंडीच्या आपल्याकडे तर दिवसात शक्यतो ताच मिळतं, पण आता मिळूक लागला. कणकवलीत बघितलेले मी, सफेद पण होती पांढरी खाजी. हा, होती. मी तुमका तेच तर सांगतोय. आता बोलता बोलता गॅस आपण पेटवलो आणि माझे 4 थेपले लाटून पण झाले. आता आपलं तापलेलं आहे. अगदीच तुमका सरळ हो. चांगले असे कोणाक द्यायचे होत तर त्याच्यावर डबो मारा. नाहीतर मी सांगितलंय ना, याच्यावर थापा तुम्ही. आपल्या वड्याचे मशीन असा तर वापर करा. लाटूचो कंटाळो येईल तर. आता बघा, ह्याच्यावर तुम्ही तूप पण लावू शकता. पण आता मी तुपाने ना वास पण येतो, त्यामुळे तूप शक्यतो नाही, तेल किंवा बटर. हा, तूप बटरचाच भाव आहे. थांबा, तूप नाही, तुपाचा भाव बटर व्हाय नको. तुपाचा भाव बटर. मागच्या वेळेस पण मी बटर लावलेलं आहे आणि मी एक पण थेपलो खाले नव्हते थेपल्याच्या रेसिपीत. सरोजाक बोलले शेवटच्या थेपल्याक मी तेल लावतले. हा, मग ते तेलाचं आहे बघा. हे बघा, आता तुमका दाखवत आहे बघा, मी बटर असा घेतलाय. त्याच्यानंतर आता हे बघा, आणि मोठी गॅस ठेवायची. थेपल्याक बारीक गॅस करायचीच नाही, कारण तो पटापट शेकलो जाता. बारीक गॅसवर ना ते वातूड होतले. त्याच्यामुळे जसं आपण चपाती शेकतो ना, मोठ्या पुरे बिरे कसे वातड होतात तसे होतले ते. मोठ्या गॅसवरच थेपले शेकून घ्यायचे. त्याच्यावर काढा. काढते वेळी पण काढते वेळी जाळी ठेवायची, नाही तर ते पाणी सुटलं. पाणी सुट मग ते होणार नाही पाणी सुटला तर. आता मी हे बटर साठी काहीतरी डिश शोधत होती, म्हणून मी थोडासा विचार केला. ते पूर्ण लादीवर ठेवलं ना. आता बटर मी ह्याच्यावर ठेवते, कारण अगोदर काढून ठेवला म्हणजे मेल्ट होतो ना बटर. असं ओके असं. हा, तुमका जेवढं कमी जास्त बटर होईल तेवढं लावा. आणि आवडत असत तर लावा, नाही तर तुम्ही आपला तेल लावलास तरी चालत. बटरने धुमता ना तव पटकन, तेलान धुमत नाही. पण लहान मुलं बटरचाच आवडीने खातात. मी त्या दिवशी सोनमला मस्त थेपला एक शेकून झालाय बघा, मस्त कलर पण आलाय. आता दुसरा थेपला, फक्त ना एका हातात कॅमेरा आणि एका हातात थेपला. माका सांग, मी टाकतले. हा, नाही तर तो कसं होईल. तुम्ही करतास की नाही ता सुद्धा सांगा.
आणि मेथी खाऊक सुरुवात केलास की नाही? आमच्या गावी आता हे का फेब्रुवारी मध्ये गोंधळ असा. गोंधळ आमचं मे महिन्यात गेलो तो आमचं वडो झालो. आता पूर्वी फेब्रुवारीत ठेवल्याने तर बराच केल्याने, कारण आपल्या भराडी देवीची पण जत्रा असतली आणि त्याच्या लगोलग महाशिवरात्र असतली. सुचिता निल्याताई चपाती लाटण्याची टेक्निक सांगा. तुम्हाला नंतर सांगतो. हा. लाईव्ह व्हिडिओ मध्ये आम्ही तुम्हाला चपाती फुगण्याच्या, चपातीचं पीठ मळण्याचा आणि शेकण्याचा टेक्निक सांगतो. आता टाका दुसरा पराठा. तसं आपला व्हिडिओ असा तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. एक बाजू शेकली ना की लगेच हे बघा, ह्याच्यावर हे जे तीळ येतात ना दिसतात, हा. ते बघा हे ते पण खूप छान दिसत आहेत हा. मध्ये मध्ये. आणि हा जो आहे ना तो मसाला, कारण तो कसा व्यवस्थित असा हे झालाय. आणि आपले बघा एक एक करून थेपले व्यवस्थित असे शेकून घेऊया आपण. मोठ्या गॅसवरच, गॅस कुठे कमी जास्त करायची नाही, एकदा पेटवली की ती मोठीच. तवा तापलेला असेल की पटापट होतं. आणि शेकत आला की आपण बटर लावून आणि घ्यायचं. आज आपण परत किचन मध्ये करतो मऊसूत असे मेथीचे थेपले. रेसिपी आवडली तर डबल टॅप करून लाईक करा. नक्की करा. आता हे हा झालेला आहे. आता ह्याच्यावर आता दुसरा टाका. कोणी काय असे प्रश्नच विचारले नाही की बाबा आम्हाला हे आवडतं, आम्हाला ते आवडतं. थंडीमध्ये खाणारे पदार्थ, मेथीचे लाडू, जसं आपण सांगितलं तसं मेथीचे लाडू तुम्ही करू शकता. ती सुकी मेथी दाणे, हा ही ओली मेथी. मेथी हिरव्या मटारचे पण भरपूर साऱ्या रेसिपी खूप छान छान होतात. आता हे बघा इथे या लाटतायत अशा चपात्या. चपात्या म्हणजे आपले थेपले. गुजराती लोक जास्त करून करतात हे. टिफिन मध्ये पण आणतात. ह्याच्याबरोबर मुलांना तुम्ही देऊ शकता. ह्याच्याबरोबर काय खायचं तर दही खातात, लोणचा खातात. हा, लोणचं पण असं मधोमध असं प्रवासाला नेताना असं मध्ये असतं. लोणचा खातात, दही खातात. हे बघा, दही नाही गावला तर लोणचा घेऊन जावा, नाहीतर आपली सॉस घेऊन जावा. आता तुमचं हे राहिलेलं काहीतरी बोलत होतं ना तुम्ही, कुठली तरी रेसिपी. हा, आता जानेवारी महिना येणार तर आपला हळदी कुंकू, मग आपले तिळाचे लाडू सुद्धा आपण लाईव्ह करणार आहोत. आता मी असं तुमच्यावर चेहऱ्यावर कॅमेरा नाही जाऊ शकत, कारण मी इथूनच एवढं. आता थेपले शेकले तर आता ठेवा आणि प्रश्न घे त्यांची. हा, तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला दाखवले की काय काय म्हणजे चांगले चारी बाजूने शेकून घ्यायचे, कारण त्यात हिरवी मेथी वगैरे असताना ती कशी आपण बारीक चिरली असते, कच्चीच असते, त्यामुळे शेकायचं पण आहे ते व्यवस्थित. असे दाबून दाबून व्यवस्थित शेकले गेले पाहिजे. तसं ते शेकते, जसं मी सांगितलं ना, त्याच्यामध्ये पातळ लाटलं जातं आणि शेकते. मेथीची भाजी शिजायला पण वेळ लागत नाही. आणि कसं आपण वाफ देतो ना, हे बघा ना, वाफेने पण भरपूर आपण भाजी वाफेनेच तर शिजवतो, त्याच्यामुळे ह्या वाफेने सुद्धा हे थेपले शेकले जातात. काय असं आहे बघा, टँट झालेले आहेत आपले. आता 2-3च लाटायचे बाकी आहेत. कुणाचा काही प्रश्न असेल, मी मोबाईल जरा लांबच ठेवलाय, गॅस जवळ नाही ठेवला, नाही तर खरोखरचा ब्लास्ट होऊ शकतो. त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे. उगाच आपल्या जीवाशी खेळलेलं चांगलं नाही, नाहीतर लाईव्ह रेसिपी मध्ये बघता बघता जसं रेकॉर्डिंग व्हायची. आता कुणाचा काही प्रश्न असेल, काय असेल, मला पण आवडतात खाजं. हो, असं रश्मीने लिहिलं. धन्यवाद ताई. हा, कुणाला काही रेसिपी हवी असेल, जसं मी सांगितलं, मला वाटतं गेल्या लाईव्हला कोणीतरी सांगितलेली खाज्याची रेसिपी तुम्ही दाखवा. तर मला असं आठवलं की हो, आता जत्रा सुरू झालेली आहे आपल्या गावी, देवीची जत्रा. आणि देवीची जत्रा ही जत्रेमध्ये खाजं बाकी काय असतो नसतो. मालवणी खाजा असतात. त्या मालवणी खाजा म्हणतात, नुसता खाजा नाही. असे खाज्याचे भरपूर प्रकार आहेत. बंगाली खाजा पण असतं. बंगाली खाजा असतात. परत आणखीन आता होय पण ना, बालुशाही पण खाजाच बोलतात. साखर लावलेली असतात बाहेरून. आता ही मेथी सॉफ्ट होण्यासाठी आपण काय केलं, मेथीचे थेपले सॉफ्ट होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये दही आणि बेसन घातलं, त्याच्यामुळे हे, आणि तेल थोडंसं घातलं पिठामध्ये मळताना, त्याच्यामुळे हे थेपले तुम्ही 4-5 दिवस जरी प्रवासात घेऊन गेलात ना, तरी हे तसेच्या तसे खूप छान मऊ होतील.
आता तुमका दाखवतो. आता 3 थेपले शेकूचे आहात, म्हणजे वरचो एक धरून 4 ते शेकून झाले. बापरे, वाफ अशी येते ना. थेपल्याच्या वासान आमचो इलो भार्गव. हे घे, हे घे. हा हा, हे घे, हे घे, हे घे. दे माझ्याकडे. हा, मोबाईल बघायचंय. ते बघायचंय. सारखं सारखं लावायचं. हे बघा, असा दाब कावील त्याचा दाब देत देत ना थेपलो चांगलं शेकून घ्यायचं. जय नाही शेकलो थंय असं बघतंय आणि परत टाकतंय खाली. मी परत सांगते, थेपले म्हणतात, पण मालवणीमध्ये थेपलो पण म्हणतो. म्हणजे भाषेत त्या थेपलो असं म्हणता येतात. आता मालवणीत काय म्हणतात तर तुम्ही पण सांगा. मी तर थेपलो बोललोय. माझं दुर्वांग म्हणता मेथीची चपाती नाही तर मेथीचा पराठा. त्याका दिलेले टिफिन मध्ये. आज शाळा होती त्याची, शनिवार हाफ डे, तर त्याका दिलं होतं. आणि हा पीठ सुद्धा ना तुम्ही फ्रीज मध्ये ठेवलास ना, फक्त मी जरा पातळ मळले, तुम्ही घट्टसर मळून ठेवलास ना तरी फ्रीज मध्ये सकाळी जर उठून लाटून दिलास तरी चालत. पीठ सुद्धा 2-3 दिवस तुमचा फ्रीज मध्ये मस्त राहतला. फक्त तसा पॅक करून ठेवा एकदम टप्परवेअरचे ते बंद झाकण असताना घट्ट त्याच्या डब्यामध्ये. मग तुमचे हे थेपल्याचं पीठ ना फ्रीज मध्ये पण राहत. म्हणजे तुमका कधी इच्छा झाली की मला गरम गरमच खाऊचे तर तसे सुद्धा खाऊ शकतास. रेसिपी आवडली असाल तर डबल टॅप करून आमचा परब किचन लाईक करा. आणि आज आपण परब किचनवर आत्ता जे जॉईन झाले त्यांना सांगते, आज आपण परब किचन मध्ये केले मेथीचे थेपले मौसूल. असं एकदम धूर धूर झालेला आहे. हा, बटर लावला की धूर धूर होता. आता मी त्याला बटरात दूर करते आणि मी आता बाकीच्या तेल लावते. हे बघा, आपले असे थेपले मस्त सॉफ्ट आहे बघा. असे थोडे गरम आहेत. हे बघा, हे बघा, असे आपले थेपले पडलो खाली. आणि पीठ मळून झाल्यावर पातळ जेवढं शक्य होईल तेवढं लाटा आणि त्याच्यानंतर दाबून दाबून त्याला फुगाक द्यायचाच नाही. आपल्या फुगूचा प्रयत्न केल्याने बघा, हे जरा फुगूचा प्रयत्न केला फुगायला द्यायचं. हा, आणि चांगलं दाबून शेकलो की वरतून तेल लावायचा किंवा बटर लावायचा. शुभांगीने लिहिलं मेथीच्या वड्या कोथिंबिरी प्रमाणे छान होतात. बरोबर ताई. हा, हीच माझी रेसिपी होती की मला मेथीच्या वड्या करायच्या होत्या. पण त्याला पण टेक्निक आहे. ती तुम्हाला नक्की दाखवू. म्हणजे ह्या करतात. तुमची काय टेक्निक आहे, तुमच्या काय टिप्स आहेत तर खाली कमेंट करून सांगा. आम्ही त्या येणाऱ्या लाईव्ह मध्ये जेव्हा दाखवू तेव्हा त्या टिप्स आम्ही नक्की सांगू. म्हणजे आता आपलं मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, तेव्हा जर जेवणाची थाळी कोणाला बनवायची असेल त्याच्यामध्ये एक असतं ना, म्हणजे असं माझं तरी मत आहे की आता माझा उपास आहे किंवा मला उपास सोडायचा आहे, तर मी काय करते सांगा, एक तळणीचा पदार्थ जसं की अळूवडी म्हणा किंवा कोथिंबीर वडी म्हणा किंवा असं काहीतरी भजी, मिरचीची भजी म्हणा, नाही वेळ तर पापड. हा, असं काहीतरी एक तळणीचा पदार्थ असतो, एक ग्रेव्हीवाली भाजी असते आणि एक सुकी लाल पाल्याची भाजी असते. हा, आणि लोणचं असतं. लोणचं जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि डाळ असते आपली आणि भात, गोडी डाळ. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला भाकरी हवी तर भाकरी खाऊ शकता. उसळ असते. हा, तेच म्हणाली ना, एक ग्रेव्हीवाली भाजी, उसळ आणि एक सुकी भाजी. मी ह्या वेळेस पहिलीच केलंय ह्याची भाजी, शेगलाची भाजी केली पहिल्या गुरुवारात. आणि अळूवडी मी केलेलं आहे आणि छोल्याची भाजी केलेली आहे, ओली ग्रेव्ही. म्हणजे असा जो उपास सोडण्याचा. आणि गोड आपला नैवेद्य लाईव्हला जो दाखवलंय 30वी शेवयाची खीर केलेली. म्हणजे असा आपला प्रकार असतो जो उपासाला लागतो मार्गशीर्ष महिन्याची थाळी. तर मी म्हटलं ठीक आहे ना, एका लाईव्हला आपण दाखवू तेव्हा आपण हे असे प्रकार करू. तर तुम्ही काय करता ते तुम्ही नक्की खाली कमेंट करा. म्हणजे आम्ही म्हणजे आम्हाला जर तो मेन्यू आवडला तर आम्ही नक्की तो मेन्यू करून दाखवू. थोडी रेसिपी मोठी होते पण काही वांधा नाही. आपलं जेवण पण बेसिक तयारी करून ठेवायची ताई आणि मग आपण करूया सरच. हा, बेसिक तयारी करून ठेवली ना की होते, वाटण ते सगळं करून ते पटापट होतं. आणि आपण मिरचीची भजी करूया, नाहीतर बघूया, नाहीतर अळूची वडी म्हटलं. तुम्ही सांगा. नाहीतर अरे मला एकीकडे मी कुठेतरी बघितलं की अळूची वडी केली, पण त्याच्यामध्ये मला असं वाटलं अरे अळूची वडी, पण नंतर कळलं पानांना फक्त बेसनचं पीठ लावून तळून घेतलं. तर मला कुठेतरी वाटलं की अळूची भजी झाली. हा, मग मला कुठेतरी असं वाटलं, पण जाऊ दे, इट्स ओके. मी गॅस बारीक केला तरी म्हणे एका झाला काय एका. हा, मी पण तोच विचार करत एका कसा माझी ही बटनांची सवय नाही ना, मोडली असा आता. नाही बाबा, आजच मी सर्व्हिसिंग करून घेतलंय त्या गॅसवर. याची बटना अशी आहेत माझी, हा सायटिकत
आपण माझी वेगळ्या उलटी हा आहे ह्याची वाटतं, काय माहिती. उलटी म्हणजे आता ह्याची सरळ असतली की काय माहिती नाही, पण माका सरळ माझ्या त्या साईडला बटन. हम्म. आता बघा, मेथीचे वडे आपण नक्की करूया, कोथिंबीर वडी पण करूया. आपली कोथिंबीर वडीची रेसिपी चाललेली ती खूप हिरोईन. खूप हा खूप चांगला प्रतिसाद दिलेला. हा. माका तशीच करूची हा, म्हणजे आता तुम्ही हे बघा हा आपले ठेपले मस्त तयार झाले. आता तुमका दाखवतोय हे बघा. आता ते नंतर मोडून दाखवतो, जरा वाफ जाऊ दे. थेपलो विपलो मोडायची नाही. थेपल्याक काय करूचा लागता, आधी गॅस चेक करते बंद केलंय की नाही. नाही तर कधी कधी ऑन राहतो हा आपल्याला लाईव्ह जरा. मध्ये बहुतेक आमचं ऑन राहिलेलो आहे. तुम्ही पण सांगताच कधी कधी गॅस चालू ठेवलास म्हणून. सांगितल्याबद्दल धन्यवाद. हा, काय काय जण मदत हा करतात की तुमचा गॅस ऑन राहिलाय, आवाज नाही येत आहे, हा. तुमचं बरोबर दिसत नाहीये, असं सांगतात, सजेशन देतात. आता बोलता बोलता मी तव साफ गरम हा. करून घेते. ही पोरं सांभाळून सांभाळून ना नाही होत, आणि एका बरोबर एक पोर असला ना की अजून झालं याचं सोड. आता चला, आपण एक मिनिट हा, मी बघते हा. भार्गवला काय झालं ते. हय असा दिसता काय बघ पहिला. थांबा. ह्यो काय हय ठेवस थंय. हा, टीव्ही. ए दुर्वांग, टीव्ही लाव. मराठी टीव्ही वर जायचंय. आपण शेवट करूया रेसिपीचा एंड. हे बघा, हे असो इतकं मऊसूत आहे ना. आणि बघा नंतर मग तो खोलून बघायचो. बघा किती छान राहुलो हा. आता ह्यो मी हय भार्गवाक ठेवतोय. भार्गव कशा बरोबर खाणार. सॉस सोबत. आमका सॉसच आवडता. तुम्ही ह्याच्या सोबत हा तुम्ही कशा बरोबर खाणार ता पण सांगा. तर ती लाईट नाही पकडल्या, लाईट देते का पकडू. लाईट पकड. कॅमेरा हलतलो जो लाईटीचा माझी बॅटरीची वाट लावून ठेवेन. कॅमेरा हे होत आता ती बंद आहे ना. भार्गव किती थेपले खाणार, 5, 4, 9 की 10. आता आपण किती सर्व केले, 5. 5. हे बघा, आता त्याच्याबरोबर आपण दही, मेथीचा काहीतरी हे इथे दही ठेवलंय. भार्गवाक दही वाया तर दही घेऊ दे, नाही तर भार्गवतो ह्यो आपलं श्वास. हा भार्गवचा श्वास. भार्गव डब्यामध्ये घेऊन जाणार ना बाबू. उद्या सुट्टी आहे. चला, आपले बघा असे मेथीचे थेपले तयार झालेले आहेत. झटकीपट, जास्त वेळ नाही लागत. एका तासाच्या आत होतात. तसं आपण शूटिंग करता करता थोडा वेळ लागला म्हणून, नाही तर पूर्व तयारी केली तर 15 मिनिटात होतं. हो मी सांगितलं ना. आणि अगदीच तुम्ही टिफिन साठी हवे असतील तर रात्री सुद्धा ते भरून पीठ मळून ठेवा हवाबंद डब्यात, आणि सकाळी उठून पटकन असे टिफिन मध्ये द्या. आणि सकाळी जर टिफिन हवा आहे तर हे थेपले मस्त राहतात. आणि चव पण छान येते, मुरलं जातं ते पीठ. आता तुझी सायंटिस्टगिरी नको करू भार्गव, नाही तर त्याला जर काय झालं ना तर पप्पा माझा सायंटिस्ट बाहेर काढतील. आता बघा हे मेथीचे एक भार्गव नको हलू, पडेल मोबाईल खाली पडेल. नको नको, शाना ना भार्गव, शाना आहे ना. थेपला कोण खाणार सॉस सोबत. भार्गव खाणार. भार्गव टिफिन मध्ये नेणार. हा नेणार. टिफिन म्हटल्यावर शाळेत जावं लागतं. जातो जातो भार्गव. चल. हा आज सुट्टी होती ना. आज सुट्टी होती. आज दादाने नेलेला मेथीचा थेपला. तू कॅमेऱ्याच्या मध्ये येशील बाळा. देणार तुला, देणार सारा. घेते का खालीच घे. ये तो मोबाईल ये पडतो. ये माझी सोनूली रे. मगाचपासून लाईव्ह मध्ये आला नाही, आता शेवटला यायचं असतं त्याला. आता तुम्हाला कोणाला रेसिपी आवडली असेल तर डबल टॅप करून लाईक करा, आणि आमची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. आणि तुम्ही आमची रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता आपण दररोज टेस्ट करतो, आज आपण भार्गवला टेस्ट करायला देऊया, बघूया. हा, आता मी डाव्या हातानेच त्याला भरवते, कारण काय उजव्या हातावर त्याचा लोड आलेला आहे सॉस सोबत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता माझं मेथीचं थेपलं खाऊन झील आमचं नाचलो. आता आपलं ते रेसिपी काय उखाडं रवलेलं, जो भाजीत भाजी मेथीची आहे सध्या सगळ्यात स्वस्त. भाजीत भाजी मेथीची मिळते सगळ्यात स्वस्त. एवढ्या सगळ्यांमध्ये श्रीकांतरावच मला मिळाले मस्त, असा तो उखाणा होता. कसा वाटला तो तुम्ही सांगा. आणि तुमका जर ह्यो उखाणं घ्यायचो आहात ना तर नक्की तुम्ही वापर करा. पहिलं तर फक्त पुरुषांसाठी होतो, ह्यो मी स्त्रियांसाठी बनवलंय. आता येतले ना उखाणे घ्यायचो. आता परत एकदा वन्स मोर, काय बोल भार्गव. भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची आहे स्वस्त.
भाजीत भाजी मेथीची आहे स्वस्त, एवढ्या सगळ्यांमध्ये श्रीकांतरावच मला मिळाले मस्त, आवडलं. आणि आपलं मेथीचे पराठे पण झाले आहेत मस्त. चला आता असं थेपले आपले आता लाईव्ह थेपले पराठे आहे की एक खाला तरी मन भरत नाही, पोट भरतं पण मन भरत नाही. बघा मुलांच्या फेवरेट रेसिपी. चला आता अशा प्रकारे साठी सुद्धा वापरू शकता, प्रवासात नेऊ शकता, हरकत नाही, बिंदास. आता आपण लाईव्ह एंड करूया. आणि हा बघा आवडीने भार्गव खातो, म्हणजे हा तिखट पण झालेला नाहीये. मुलांसाठी म्हणून मी नाही, त्याच्यामध्ये आम्ही सांगितलंय लाईव्ह सेव्ह होईल, तुम्ही जाऊन पूर्ण बघा. आणि असं म्हणतात सगळ्यात जास्त चविष्ट ना मुलं असतात. आपण आईया कंप्लेंट करतो ना की अरे माझ्या मुलाने आज डब्बा संपवला नाही, त्याला आवडलं नाही, त्याचं हे झालं, त्याचं ते झालं. त्यांच्यासारखी चव दुसरं कोणाला नसतं. तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ चवीने करून द्या, ते आवडीने नक्की खातील आणि सगळं संपवतील सुद्धा, हे गॅरंटी आहे. एक एकच चपाती भाजी देत राहिले तर त्यांना पण कंटाळा येतो ना. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या रेसिपी ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि लाईव्हला आपण एंड करूया.